नमस्कार श्रोत्यांनो, आपल्या सर्वांचं भगवान राईतकर सर या युट्यूब चॅनल मध्ये सहर्ष स्वागत आहे। स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना आपल्या या चॅनलच्या वतीने आपण काव्य मैफिल आयोजित केलेली आहे। काल काव्य मैफिल मधला भाग एक आपण बघितला, आज भाग दोन सुद्धा आपण बघितला। आता भाग तीन मध्ये आज आपल्यासोबत दोन कवी आहेत, त्यामधले पहिले कवी जे आहेत ते रामदास राजेगावकर सर, की ज्यांची कविता आहे घ्या झेंडा हाती, आणि दुसरी जी कविवरी आहे ती आहे राम हिवाळे सर, त्यांच्या कवितेचं नाव आहे तिरंगा। ह्या दोन्ही कविता आपण ऐकणार आहोत। खरं म्हणजे हा जो काव्य मैफिल नावाचा जो प्रोग्राम आपण ठेवलेला आहे, यामागचा उद्देश आहे की स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना कवी मनाच्या लोकांच्या म्हणजे कवींच्या भावना काय त्या जाणून घेण्याचा एक प्रयत्न आहे। तेव्हा आपण विलंब न करता या दोन्ही कवीच्या कविता ऐकायला सुरुवात करू। चला, नमस्कार, रामदास राजेगावकर, मेहकर, जिल्हा बुलढाणा। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कविता सादर करत आहे। कवितेचं नाव आहे घ्या झेंडा हाती। पारतंत्र्याने गांधुनी सारेच त्रस्त होती, स्वातंत्र्याची आस प्रत्येक मनात होती, स्वातंत्र्याची आस प्रत्येक मनात होती। दारिद्र्य अन अज्ञानाने फसगत झाली होती, गेले आपले स्वातंत्र्य परकीयांच्या हाती, गेले आपले स्वातंत्र्य परकीयांच्या हाती। तीच एक सल प्रत्येक हृदयात होती, म्हणून असंख्य वीरांनी दिली प्राणाची आहुती, म्हणून असंख्य वीरांनी दिली प्राणाची आहुती। असंख्य वीरांच्या आहुतीचे फळ आले हाती, परकीयांनी पळ काढला स्वतंत्र झाली माती, परकीयांनी पळ काढला स्वतंत्र झाली माती। तेवत ठेवण्या त्या स्वातंत्र्याच्या ज्योती, करा उपाय अन घ्या तसा वसा हाती, करा उपाय अन घ्या तसा वसा हाती। दारिद्र्य अन अज्ञान मिटवा उपजाऊ बनवा माती, देशहिताचा विचार करुणी घ्या झेंडा हाती, देशहिताचा विचार करुणी घ्या झेंडा हाती, देशहिताचा विचार करून घ्या झेंडा हाती। धन्यवाद। नमस्कार, मी रामेश्वर महाराज हिवाळे सर, राहणार मेकर, आपल्यासमोर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त एक माझी स्वलिखित कविता सादर करतो। माझ्या कवितेचं शीर्षक आहे तिरंगा। भारताची आनबान शान, भारताची आनबान शान आहे माझा तिरंगा महान। संविधानापुढे सारे समान, नाही कोणी मोठा लहान। रंग केशरी देतो संदेश, रंग केशरी देतो संदेश धैर्य आणि त्यागाचा। पांढरा रंग धरा म्हणतो मार्ग प्रकाश आणि सत्याचा। गडद हिरवा रंग बोले निष्ठा हवी बोध समृद्धीचा। अशोक चक्रातून सांगावा आम्हा गती अन विश्वशांतीचा। वाढत जावो ख्याती याची मनी असावा सर्वांचा गर्व। स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मिळून साजरे करू सर्व। देशभक्ती निर्भीळ आमची सदा वसे जनमानसात। तिरंग्याचे रक्षण करण्याची शक्ती आमच्या नसानसात। प्राणांची लावून बाजी करू पराक्रमाची शर्त। येईल तेव्हाच जीवनी देशभक्तीला आमचा अर्थ। स्वातंत्र्यासाठी झाले शहीद अनेकांनी केले बलिदान। स्वातंत्र्यासाठी झाले शहीद अनेकांनी केले बलिदान। त्यांच्याचमुळे झाला हा माझा भारत देश महान, त्यांच्याचमुळे झाला हा माझा भारत देश महान।